आजीचा काढा बनवण्याची रेसिपी खूपच सोपी आहे। हा काढा बनवण्यासाठी आले, काळी मिरी, 5 तुळशीची पाने, 4 लवंगा एकत्र ठेचून 2 कप पाण्यात उकळवून घ्यावे आणि पाणी अर्धे होईपर्यंत उकळवावे। घरगुती मसाल्यांचे हे शक्तिशाली मिश्रण केल्याने तुम्हाला थंडीसह सायनस कमी होण्यास मदत होईल। तुम्ही ह्या मिश्रणात मध सुद्धा घालू शकता आणि पूर्ण प्राप्तीची प्रक्रिया लवकर होईल।